नमस्कार मंडळी, मी सुप्रिया नंदुरकर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे। तर आज आहे मंडे, आज आमच्या घरी गणपतीचं जेवण आहे। तर मी पुरणाचे मोदक बनविते आहे। तर हे मी मोदकाची तयारी केली आहे। याच्यामध्ये कणिक आहे, एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदा आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी सारणासाठी, नाही सारणासाठी नाही, पातीसाठी। आणि इकडे मी तेल ठेवलं आहे मोहनसाठी, थोडंसं तेल टाकते आहे। आणि हे पारीचं, मोदकाच्या पारीचं भिजवून घेते आहे। इकडे मी मोदक बनवण्यासाठी पुरण तयार करून ठेवलं आहे। तुम्ही माझा पुरणचा व्हिडिओ तर पोळ्यामध्ये बघितलाच असेल। तर आता मी याच्यात मोहन टाकते। तर बघा, अशाप्रमाणे मी कणिक आणि मैदा मिळवून घेतलेली आहे। आता आपण याच्या 21 पाऱ्या बनवूया आणि मग त्याच्यामध्ये सारण भरून मोदक बनवूया। तर अशा प्रकारे मी छोट्या छोट्या पाऱ्या बनवून घेतली आहे। तर मी हे पुरणाचा गोळा केला आहे अशा प्रकारे। आणि आता मी त्याच्या हे करती आहे, पाकळ्या बनवून घेतली आहे अशा प्रकारे। मला तेवढं व्यवस्थित बनवता येत नाही, पण त्याच्या पकड़ पकड़ तू तर बघा, अशा प्रकारे मी मोदक बनवलेला आहे। हे थोडंसं एक्स्ट्रा आहे ते काढून घेते आहे। एका प्लेटात ठेवते मी ते। अशी पारी घेतली आहे आणि चमच्याने मी पुरण घेते याप्रमाणे। बघा एक्स्ट्रा वाला काढते। आता अशा प्रकारे मी सगळे मोदक बनवून घेते आणि मग फ्राय करताना भेटते। अशा प्रकारे आपले गणपतीचे मोदक बनवून तयार झालेले आहे। बघा किती छान। आणि हे बघा माझा गणपती पण, आज आमच्या घरी गणपतीचं जेवण आहे तर मोदक बनवलं होतं। हे बघा, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। बाय।